नमस्कार. शिवलीलामृत ग्रंथ वाचन या मालिकेमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण यामध्ये अध्याय 5वा वाचणार आहोत. श्री गणेशाय नमः. सदाशिव अक्षरेचारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, जो नित्य शिवार्चन करी, तो उद्धरी बहुता जीवा. बहुत प्रायश्चित्तांचे निर्धार, शास्त्र वक्ते करीती विचार. परिजे शिवनामे शुद्ध साचार, कासया इतर साधने त्या. नामाचा महिमा परमाभूत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत. त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा, तुष्टी पुष्टी धृती आयुष्य वर्धन. संतती संपत्ती दिव्य ज्ञान, पाहिजे तीही प्रदोष व्रत पूर्ण. यथा सांग करावे, प्रदोष व्रत भावे आचरता. या जन्मी प्रचित पाहावी तत्वता. दारिद्र्य आणि महद्व्यथा, निशेष पळती षण्मासात. एक संवत्सरे होय ज्ञान, 12 वर्षी महद भाग्यपूर्ण. हे जो असत्य मानिल व्यासवचन, त्यासी बंधन कल्पांतवरी. त्याचा गुरु लटिकाच जाण, त्याची दांभिक भक्ती लटिकेच ज्ञान. उमा वल्लभ चरणी ज्याचे मन, त्याहून पावन कोणी नाही. मृत्यू गंडांतरे दारुण, प्रदोष व्रते जाती निरसोन. ये विषयी इतिहास जाण, सूत सांगे शौनकादिका. विदर्भ देशीचा भूभुज, सत्यरथ नामे तेजपुंज. सर्व धर्मरथ पराक्रमी सहज, बंदीजन वर्णिती सदा. बहुत दिवस राज्य करीत, परिशिव भजनी नाही रत. त्यावरी शाल्वदेशीचा नृपनाथ, बळे आला चालुनिया. आणिक त्याचे आप्त, क्षोणीपाल साह्य झाले बहुत. 7 दिवस पर्यंत युद्ध अद्भुत जाहले. हा एकला ते बहुत, समरभूमीसी सत्यरथ. धारा तीर्थी पावला मृत्यू, शत्रुनगरात प्रवेशले. राजपत्नी गरोदर राजस, पूर्ण झाले 9 मास. एकलीच पायी पळता वनवास, थोर अनर्थ ओढवला. परम सुकुमार लावण्य हरिणी, कंटकसरा ते रुतती चरणी. मूर्छना येऊनी पडे धरणी, उठोनी पाहे मागे पुढे. शत्रू धरितीत अकस्मात, म्हणून पुढती उठोनी पळत. किंवा ते विद्युल्लता फिरत, अवनीवरी वाटतसे. वस्त्रे अलंकार मंडित, हिऱ्यानैसे दंत झळकत. तियेचा मुखेंदू देखता रतिकांत, तन्मय होऊनी नृत्य करी. पहा कर्माची गती गहन, जिच्या अंगुष्टी न पडे सूर्यकिरण. ते गरोदर हिंडे विपिन, मृगनेत्री गज गामिनी. वनी हिंडे महासती, जेवी नैषधरायची दमयंती. की बिल्ली रूपे हैमवती, दुस्तर वनी जैसी हिंडे. कर्म नदीच्या प्रवाही जाण, पडली तीस काढील कोण. असो एका वृक्षाखाली येऊन, परम व्याकुळ पडियेली. शतांची शते दासी, ओठंगती सदैव जिये पासी. इंदुमती नाम तियेसी, ते भूमीवरी लोळत. चहूकडे पाहे दीनवदनी, जिव्हा मुख वाळले न मिळे पाणी. तो प्रसूत झाली तेच क्षणी, दिव्य पुत्र जन्मला. तृषेने तळमळी अत्यंत, कोण उदक देईल तेथ. बाळ टाकून उठत बसत, गेली एका सरोवरा. उदकात प्रवेशली तेच क्षणी, अंजुळी भरुनी घेतले पाणी. तव ग्राहे नेली ओढिनी, विदारून भक्षिली. घोर कर्माचे विंदान, वनी एकला रडे राजनंदन. तव उमा नामक विप्रपत्नी जाण, विगत धवा पातली. माता पिता बंधू पाही, तिये लागी कोणी नाही. 1 वर्षाचा पुत्र तीसही, कडिये घेऊन आली तेथे. तो नाही केले नालच्छेदन, ऐसे बाळ उमा देखून. म्हणे आहारे ऐसे पुत्ररत्न, कोणी टाकिले दुस्तरवनी. कोणी म्हणे याती कोण वर्ण, मी कैसे नेऊ उचलून. जावे जरी टाकून, भृक व्याघ्र भक्षितील की. स्तनी दाटून फुटला पाना, नेत्री ढाळीत अश्रुजीवना. बाळ पुढे घेऊनी तेलनना, मुख कमळी स्तन लावी. संशय समुद्री पडली वेल्हाळ, म्हणे नेऊ की नको बाळ. तव तो कृपाळू पया फेन धवल, यती रूप धरून पातला. उमे लागी म्हणे त्रिपुरारी, बाळने संशय न धरी. महद्भाग्य तुझे सुंदरी, क्षत्रिय राजपुत्र तुझ सापडला.
कोणासी न सांगे हे मात, समान पाळी दोघे सुत, भणंगासी परिस होय प्राप्त, तैसे तुझ जाहले. अकस्मात निधी जोडत, की चिंतामणी पुढे येऊनी पडत, की मृताच्या मुखात पडे अमृत पूर्वदत्ते. ऐसे बोलून त्रिपुरारी, गुप्त झाला ते अवसरी, मग दोघे पुत्र घेऊन ते नारी, देशग्रामांतरी हिंडत. ब्रह्मपुत्राचे नाम सुचिव्रत, राजपुत्रा नाम ठेविले धर्मगुप्त. घरोघरी भिक्षा मागत, कडिये खांदी घेऊन या, लोक पुसता उमा सांगत, माझे पोटीचे दोघे सुत. ऐसे हिंडत हिंडत एक चक्र नगरा पातली, घरोघरी भिक्षा मागत, तो शिवालय देखिले अकस्मात. आत द्विज दाटले बहुत, शांडिल्य त्यात मुख्य ऋषी, शिवाराधना करीती विधियुक्त, तो उमा आली शिवालयात. एक क्षण पूजा विलोकित, तो शांडिल्य ऋषी बोलिला, आहा कर्म कैसे गहन, हा राजपुत्र हिंडे दीन होऊन, कैसे विचित्र प्राक्तन. उमा वचन ऐकती जाहली, ऋषीचे चरण उमा धरित, म्हणे याचा सांगा पूर्व वृत्तांत. त्रिकाल ज्ञानी महासमर्थ, भूत भविष्य ज्ञान तुम्हा, याची माता पिता कोण, आहेत की पावली मरण. यावरी शांडिल्य सांगे वर्तमान, याचा पिता जाण सत्यरथ, तो पूर्वी होता नृपजाण, प्रदोष समयी करी शिवार्जन. तो शत्रू आले चहूकडन, नगर त्याचे वेढिले, शत्रूची गजबज ऐकून, उठिला तैसीच पूजा स्वांडोन. तव प्रधान आला पुढे धावून, शत्रू धरोनी आणिले, त्याचा शिरच्छेद करून, पूजा पूर्ण न करता उन्मत्तपणे, तैसाच जाऊनी करी भोजन, नाही स्मरण विषयांधा. याकरिता या जन्मी जाण, सत्यरथ अल्पायुषी होऊन, अल्पवयात गेला मरून, म्हणून पूजन न सोडावे. याच्या मातेने सवत मारिली, ती जळी विवशी झाली, पूर्व वैरे वाढवून नेली, क्रोधे बक्षिली विदारुनी. हा राजपुत्र धर्मगुप्त, याने काहीच केले नाही शिवव्रत, म्हणून माता पिता रहित अरण्यात पडियला. याकरिता प्रदोष काळी, अव्यग्र पूजावा इंदुमौळी, पूजन सांडूनी कदा काळी, सर्वथाही न उठावे. भवानीस बैसवनी कैलासनाथ, प्रदोष काळी पुढे नृत्य करीत, वाग्देवी वीणा वाजवित, वेणू पुरोहित वाजवितसे, अंबुज संभवताल सावरी, भार्गवी गातसे मधुरस्वरी, मृदंग वाजवी मधु कैटभ भारी, नृत्यगती पाहुनिया. यक्षपती शिवप्राणमित्र, हस्त जोडुनी उभा समोर, यक्ष गणगंधर्व किन्नर, सुरासुर उभे असती. ऐसा प्रदोष काळीचा महिमा, अगोचर निम मागमा. मग काय बोले उमा, मम पुत्र दरिद्री का झाला, तुझ्या पूर्वी घेतले दुष्ट अमित, दान केले नाही किंचित, शिवार्चन न करी गदा. परान्ने जीवा दग्ध पदार्थ, दुष्ट प्रतिग्रहे दग्ध हस्त, स्त्री अभिलाषे नेत्र दग्ध होत, मंत्रासी सामर्थ्य मग कैसे. मग उमेने पुत्र दोन्ही, घातले ऋषीचे चरणी, तेणे पंचाक्षर मंत्र उपदेशुनी, प्रदोषवत उपदेशिले. पक्ष प्रदोष शनी प्रदोष, महिमा वर्णिला अतिविशेष, निराहार असावे त्रयोदशीस, दिवसा सत्कर्म आचरावे. 3 घटिका झालिया रजनी, प्रदोष पूजा आरंभावी प्रीती करुनी, गोमये भूमी सारवुनी, दिव्य मंडप उभारिजे. चित्र विचित्र वितान, कर्दळी स्तंभ इक्षु दंडे करून, मंडप कीजे शोभायमान, रंगमाळा नानापरी. शुभ्र वस्त्र नेसावे आपण, शुभ्रगंध सुवास सुमन, मग शिवलिंग स्थापुन, पूजा करावी विधियुक्त. प्राणायाम करून देखा, अंतर्बाह्य नास मातृका, दक्षिण भागी पूजावे मूरांतका, सव्यभागी अग्नितो. वीरभद्र गजानन, अष्टमहासिद्धी अष्टभैरव पूर्ण, अष्टदिक्पाल पूजन, सप्तावर्णी शिवपूजा. यथा सांग शिवध्यान, मग करावे पूजन, राजोपचारे सर्व समर्पून, करावे स्तवन शिवाचे. जय जय गौरीनाथ निर्मळ, जय जय कोटिचंद्र सुशीतळ, सच्चितानंद घन अढळ, पूर्ण ब्रह्म सनातन. ऐसे प्रदोष व्रत ऐकवून, बाळ उपदेशिले दोघे जण,
मग ते एकमने करून राहते झाले एकचक्री. 4 महिने पर्यंत दोघेही आचरती प्रदोष व्रत. गुरुवचने यथार्थ शिवपूजन करीती पै. शिवपूजा न द्यावी सर्वता, न द्यावे प्रसाद तीर्था. शतब्रह्महत्याचे पापमाथा, होय सांगता शांडिल्य. सर्व पापाहुनी पापथोर, शिवपूजेचा अपहार. असो ते दोघे किशोर सदा सादर शिवभजनी. ब्रह्मपुत्र शुचिव्रत एकला नदी तीरी क्रीडत. दरडी ढासळता अकस्मात द्रव्यघट सापडला. घरासी आला घेऊन, माता संतोषली देखून. म्हणे प्रदोष व्रताचा महिमा जाण, ऐश्वर्य चढत राहिले. राजपुत्रास म्हणे ते समयी, अर्धद्रव्य विभाग घेई. एरू म्हणे सहसाई, विभागन घेई अग्रजा. या अवनीतील धन अमुचेच आहे संपूर्ण. असो ते दोघे शिवध्यान शिवस्मरण, न विसरती कदाही. यावरी एकदा दोघे जण गेले वनविहारा लागून. तो गंधर्व कन्या येऊन क्रीडता दृष्टी देखिल्या. दोघे पाहती दुर्नी परमसुंदर लावण्य खाणी. शुचिव्रत म्हणे राजपुत्रा लागुनी, परदारा नैनी न पहाव्या. दर्शने हरती चित्त, स्पर्शने विबळ वीर्य हरित. कौटिल्य दंभ संयुक्त, महानर्थ कारणी. ब्रह्मसुतास तेथे ठेवून, राजपुत्र चालिला सुलक्षण. स्वरूप सुंदर मन्मथाहून, आकर्ण नयन कोमलांग. जवळी येवोनी पाहात, तव मुख्य नायिका विराजित. अंशुमती नामे विख्यात, गंधर्व कन्या पद्मिनी. कोद्र विणवामा गंधर्वपती, त्याची कन्या अंशुमती. पिता पुसे महेशाप्रती, हे कन्या अर्पू कोणाते. मग बोले हिमनग जामात, धर्मगुप्त सत्यरथाचा सुत. तो माझा परमभक्त, त्यासी देई अंशुमती. हे पूर्वीचे शिववचन, असो यावरी अंशुमती पाहे दुरन. न्याहाळीत राजनंदन, वाटे पंचबाण दुसरा. क्षीर सिंधुत रोहिणी रमण, काय आला कलंक धुवोन. तैसे राजपुत्राचे वदन, अंशुमती न्याहाळी. 32 लक्षण संयुक्त, आजान बाहू चापशर मंडित. विशाळ वक्षस्थळ चालत, करिनायक जापरी. ऐसा तो गुणाढ्य देखुनी त्वरित, अंशुमती सखयांप्रती सांगत. तुम्ही तुझ्या वनाप्रती जाऊनी समस्त, सुमने आणावी सुवासे. अवश्य म्हणून त्या ललना, जात्या झाल्या आणिका वना. अंशुमती एकली जाणार राजपुत्रा खुणावीत. भुरुह पल्लव पसरून, एकांती घातले आसन. वरी वृक्ष डाहाळ्या भेदून, भूमीवरी पसरल्या. असो तेथे बैसला येऊन, राजपुत्र सुहास्य वदन. विशाळ भाळ आकर्ण नयन, आरक्त ओष्ठ सुकुमार. मंजुळ भाषिणी नेत्रकटाक्ष बाणी, विंदिली ते लावण्य हरिणी. मनोज मूर्छना सावरुनी, वर्तमान पुसे तयाते. शृंगार सरोवरा तुझपासी, मी वास करीन राजहंसी. देखता तव वदन दिव्य शशी, मम मानस चकोर नृत्य करी. तब मुखाब्ज देखदा आनंद, झेपावती मम नेत्र मिलिंद. की तव वचन गर्जता अंबुद, मम चित्तशिखी नृत्य करी. कवी गुरुहुनी तेज विशाळ, आत्मकंठीची काढिली मुक्ता फळमाळ. कंठी सुदली तत्काळ, चरणी भाळ ठेवित. म्हणे मी काया वाचा मने करून, तुझी ललना झाले पूर्ण. यावरी धर्मगुप्त वचन, काय बोलता जाहला. मी जनकजननी विरहित, राज्यभ्रष्ट दरिद्री अत्यंत. तव पित्यासी कळता मात, घडे कैसे वरानने. यावरी म्हणे अंशुमती, 3 दिवसा येईन या तळाप्रती. तुम्ही यावे शीघ्रगती, लग्नसिद्धी साधावया. ऐसे बोलून ते चातुर्य राशी, वेगे आली पितयापाशी. झाले वर्तमान सांगे त्यासी, तो परममानसी संतोषला. राजपुत्र गेला परतोन, बंधू प्रती सांगे सर्व वर्तमान. शांडिल्य गुरुचे वचन स्मरून, म्हणती प्रसाद पूर्ण त्याचा हा. गुरुचरणी ज्याचे मन, त्यासी ऐश्वर्यासी काय न्यून.
काळ मृत्यू भयापासून सर्वदा रक्षी देशिकतो. यावरी ते दोघे बंधू येऊन मातेसी सांगती वर्तमान. एरी म्हणे धन्य धन्य शिवभजन फळ देत चालिले. यावरी तिसरे दिवशी दोघेही गेले त्या वनासी. गंधर्वराज सह परिवारेसी सर्व सामग्री घेऊन आला. दृष्टी देखता जामात गंधर्वानंद समुद्री पोहत. छत्रसेना सुखासन त्वरित धाडोनी उमा आणविली. यावरी यथा सांग लग्न 4 दिवस झाले पूर्ण. काही एक पदार्थ न्यून पडिला नाही ते दवा. स्वर्गीच्या दिव्य वस्तू आमोलिक सतेज विहिणी सदेत गंधर्वराज. लक्ष रथ 10 सहस्र गज तेजपुंज 1 लक्ष वाजी. 1 लक्ष दासदासी अक्षय कोश रत्नराशी. अक्षय भाते देत शक्तिसी दिव्य चाप बहुसाल. अपार सेना संगे देत एक सेनापती गंधर्व बळीवंत. उमा दोघा पुत्रां समवेत मान देऊनी बोळविली. सुखासनारूढ अंशुमती पती सवे चालिली शीघ्रगती. कनकवेत्र पाणी पुढे धावती वाहनासवे जियेच्या. चतुर्विध वाद्यांचे गजर चतुरंग चालिला दळभार. येऊनी वेडिले विदर्भ नगर सत्यरथ पितयाचे. नगर दुर्गा वरुण अपार उल्हाट यंत्राचा होत भडीमार. परिगंधर्वाचे बळ फार घेतले नगर क्षणार्धे. जेणे पूर्वी पिता मारिला जाण त्याचे नाम दुर्मर्षण. तो जैताची धरुणी जाण आपला करून सोडिला. देशोदेशीचे प्रजानन धावती करवार घेऊन. उत्तम मुहूर्त पाहून सिंहासनारूढ जाहला. माता उमा बंधू सुचिव्रत त्या समवेत राज्य करीत. 10 सहस्र वर्षेपर्यंत यशवंत राज्य केले ते. शांडिल्य गुरु आणून शतपद्मार्पिले धन. रत्नाभिषेक करून अलंकार वस्त्र दिदली. दुर्भिक्ष जळशोष अवर्षण आधी व्याधी वैधव्य मरण. दुःख शोक कलह विघ्न राज्यातून पळाली. प्रजा भूदेव दायात देती रायासी आशीर्वाद. कोणासही नाही खेद सदा आनंद घरोघरी. ऐसा अंशुमती समवेत धर्मगुप्त राज्य करीत. राज्य सुचिव्रता ते देत परिपत्य सर्व करी. ऐसे 10 सहस्र वर्षे राज्य करून सुदत्त पुत्रासी राज्य देऊन. चिंतितामनी उमाधव चरण दिव्य विमान धाडिले. दिव्य देह पाहुनी नृपती माता बंधू समवेत अंशुमती. शिव विमानी बैसती करीत स्तुती शिवाची. कैलास पदासी जाऊन जगदात्मा शिव विलोकुन. जय जयकार करून लोटांगणे घालिती. दीनबंधू जगन्नाथ पतित पावन कृपावंत. हृदयी धरुनी समस्त अक्षयपदी स्थापिली. हे धर्मगुप्ताचे आख्यान करीती जे श्रवण पठण. लेखन रक्षण अनुमोदन तरी पंचवदन रक्षितया. सकळ पापांचा होय क्षय जेथे जाय तेथे विजय. धन धान्य वृद्धी होय ऋण जाय निरसोनी. प्रदोष महिमा अद्भुत जे आचरती ऐकोनी ग्रंथ. तेथे कैचे दारिद्र्य मृत्य सत्य सत्य त्रिवाचा. ज्याच्या घरी शिवलीलामृत ग्रंथ त्याची शिवपाठ राखित. सदा हिंडे उमाकांत अंती शिवप्रद प्राप्ततया. हा ग्रंथ आम्रवृक्ष सूरस पद्य रचना फळे आली पाडास. उतर्कवादी जे वायस मुखरोग त्यास नावडे. जय जय ब्रह्मानंदा विरूपाक्षा श्री वरदा सर्वसाक्षा. दुष्ट कर्ममोचका कर्माध्यक्षा नयेसी लक्षा निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड पंचमाध्याय गोडहा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.